मला ना महाराजांच्या किल्ल्यांसाठी आहे ना काहीतरी करायचं आहे. आणि हे परमिशन घेणं वगैरे सगळं मी करेन, मी घेईन परमिशन, मी काय लागेल ते करेन त्या गोष्टीसाठी. पण आपण ना किल्ल्यांसाठी काहीतरी करू नक्की फ्युचरमध्ये. हे बघा, महाराजांचे किल्ले राखणं का गरजेचं आहे हे तुम्हाला सांगतो. की कदाचित तुम्हाला असं वाटेल की यार किल्ले एवढे तुटायला वगैरे आलेत, आपण करून करून किती काय करणार आहेत. तर आज जी माणसं करतात ना किल्ले संवर्धन वगैरे, ते आजसाठी नाही करत आहेत. ते तुम्हाला कळायला पाहिजे, आपल्या पुढच्या पिढीला कळायला पाहिजे महाराज कोण होते. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, त्यांचे मावळे काय होते, त्यांच्या मावळ्यांनी काय केलंय, त्यांच्या मावळ्यांमध्ये कशी एकी होती, ते कसे युद्ध लढले, ते कसे जिंकले, दुसऱ्या जातीच्या व्यक्तीचा पण आदर कसे करायचे, परस्त्रीला बहीण मानाचे, हे सगळे त्यांचे जे गुण आहेत ना ते आपल्या पुढच्या पिढीत गेले पाहिजेत. तर आपण आत्ता शांत बसलो ना तर आपली पिढी शांत बसेल.